फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती। आज मी कोबूची भाजी बनवणार आहे। एकदम सोपी आणि झटपट अशी पद्धत आहे। त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी एक कोबू घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवला आहे। तसेच एक कांदा घेतलाय चिरून बारीक, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि मुगाची डाळ थोडी भिजत घातलेली आहे। तुम्ही त्याच्यामध्ये चण्याची डाळ पण टाकू शकता। आणि मग फोडणीला आपण मोहरी आणि जिरे टाकणार आहोत आणि थोडा घरगुती मसाला आणि हळद। तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया। कढईत तेल ठेवलं आहे तापायला। आता आपण त्याला गरम केले चांगलं। मोहरी टाकणार आहोत स्टार्टिंगला, त्यानंतर ना बारीक परतून घ्यायचं छान असं आपल्याला कांदा। पाहू शकता फ्रेंड्स, आपला कांदा जवळजवळ थोडा गोल्डन ब्राऊन झालाय। त्याच्यामध्ये आता आपण थोडेसे जिरे ऍड करणार आहोत, ते पण छान असे परतून घ्या। आणि आपण ही भाजी पूर्णपणे तेलात शिजवणार आहोत, त्याच्यामध्ये थोडं पण पाणी ऍड करायचं नाही आपल्याला। त्याच्यामध्ये आता आम्ही घरगुती मसाला आहे आपला तो टाकणार आहे। 1 चमचा टाकलाय मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता। मसाला टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपली कोबू भिजवली होती ती टाकणार आहे। कोबू टाकल्यानंतर तिला छान असं तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला। पाहू शकता आपण कोबू छान परतून घेतलाय। आता त्याच्यात एक टमाटा टाकणार आहे, आता चिरला होता आपण तो, म्हणजे त्या पाण्यामध्येच टमाट्याच्या अंगाचं जे पाणी सुटेल ना त्यांनीच ते छान शिजलं जाईल। थोडीशी कोथिंबीर ऍड करायची आहे आणि आपली मुगाची डाळ ऍड केली आहे बघा। आता हे सर्व आपल्याला एकत्र छान परतून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ ऍड करा। सगळं मिक्स करून घ्या व्यवस्थित। झाकून ठेवूया 5 मिनिटं, त्याच्यावर शिजून जाईल आपली भाजी। आणि आधी मध्ये चेक करा की भाजी आपली शिजली का नाही, कारण मध्ये आधी चेक केल्याने काय होईल की करपणार नाही, पण हलवायची तिला। पाहू शकता फ्रेंड्स, आपली भाजी तयार झालेली आहे कोबीची। तिला मी आधी चेक केलेली आहे बघा। चला मग आपण सर्व करू। पाहू शकता फ्रेंड्स, आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे। तर मी ताट वाढत आहे। मी भाकरी केली आहे आज त्याच्यासोबत, भाकरी, कोबीची भाजी आणि थोडंसं लोणचं, मस्त अशी मेजवानी। या मग सर्वांनी जेवण करायला। आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका का।